कोळंब पुलावरून 4 दिवसांपूर्वी एसटी बस फेरी सुरू केल्यानंतर गेल्या 4 दिवसात एकही बस फेरी या पुलावरून न गेल्याने संतप्त स्वाभिमान पदाधिकाऱ्यांनी मालवण येथील आगारात धडक देत आगार व्यवस्थापक नरेंद्र बोधे यांना चांगलेच फैलावर घेतले. उद्या सकाळपासून कोळंब पुलावरनं बस फेरी सुरू न झाल्यास आगारास टाळे ठोकू असा इशारा स्वाभिमानचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत यांनी दिला. दरम्यान सभापती सोनाली कोदे यांना कार्यालयाच्या बाहेर ताटकळत ठेवल्याने संतप्त पदाधिकाऱ्यांनी आगार व्यवस्थापक बोधे यांना चांगलेच सुनावले. एक गोष्ट तुम्ही आम्ही ऑफिसात मान देतो मग यामुळे आम्ही डायरेक्ट कसं कसं म्हणता तुम्हाला आम्ही आता कधी केलं काय तुम्हाला या म्हणतो ना आम्ही. मग तुम्ही बाकीचे विषय काही असून दे पण या म्हणण्याची एक पद्धत आहे की नाही की कोणी सांगेल कोणी तुम्ही अशी भाषा करू नका. मी काय बोलतो लक्षात घ्या. तुम्हाला आता लागत आम्ही कधी केलं हे केलंय का मान दिलाय की नाही बाकी आम्हाला काय विषय बोलायचं नाही. सभापती आल्यानंतर त्यांना खुर्ची द्यायची की सभापती आहे तुम्ही आम्हाला देऊ नको. आम्हाला आमची काय मागणीच नाही. आम्ही 2 तास नाही आम्ही घरी पण जाऊ पार्टी तुम्ही काही म्हणा या म्हणायचं माणसं आपली जायचो कोण कोणाचं ऐका मला सांगा आणि ते ऐकलं तुमचे किंवा आम्ही त्यांचं ऐकलं काय फरक. जिल्ह्याचे प्रथम नागरिक आहे तुम्ही एक अधिकारी आहे ना दोघांना एकटे घेतलं त्यांना दिल्याबद्दल काय नाही. आम्हाला आता ती एसटी आताच आता चालू पाहिजे त्याच्यावर उत्तर काय द्या. तुम्ही कारण सांगू नको. जर ते मंजुरी नसती तुमच्याकडे स्टेजचा विषय नसता तुम्ही करता कामा नाही होतो. उद्घाटन करता कामा नाही होते ना. काय उद्घाटन करता तुम्ही 2 पाहिजे. तुम्ही मला माणूस द्या मी येतो त्याला गाडी घेतो. किती त्रास होतो तुम्हाला माहिती आहे. एक मिनिट कशासाठी लेट आता करताय तुम्ही सांगा. तुमचे 2 दिवस कधी संपले मला सांगा. शनिवारी संपले ना रविवार गेला ऐकून घ्या. मग तुम्ही काय करता सोमवारी सांगत नाही आज वाद कुठचा आहे मग आता तुम्ही चालू करा हे चालू करा. तुम्ही बाकी काय आम्ही तुम्हाला भेटायला आलो आमचं काय आहे नाही. आम्हाला आता तुम्ही केला चालू करायचं आजच चालू करायची तुम्ही काय बोलू हा हे लोक आले त्या सगळ्या गावाची लोक यायला तयार आहेत. नाही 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 तुम्ही अधिकारी काय बोलताय साहेब एक काम करा तुम्ही सोमवारी सांगितलं नाही